मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुम्हाला दाखवणार आहे आल्या लसणीची पेस्ट घरच्या घरी कशी बनवायची। ती चला मग सुरुवात करूया। तर ही पाव किलो लसूण आहे आणि पाव किलो आला हा। जेवढा आला असता ना तेवढीच लसूण घालायची आणि आला ना असा बघून घ्यायचा आहे बघा, एकदम चांगला स्वच्छ एकदम, त्याच्यात काय जास्त माती नसतं ना, तसाच आला या बघून घ्यायचा। आणि ही लसूण अशीच घ्यायची, चांगली असतात, ती फोकी नसतात ह्याच्यासारखी। ही बघा अशी असतात चांगली, अशी बटबटीत होय। हे बघा कसे दिसतात ते, अशी बारीक वालीच घ्यायची लसूण आणि ह्या साफ करायचा पहिला। हे त्याचे असतात ना साली ते काढायचे, मग चांगली टेस्ट पण चांगली येतात। जास्त वरचा आणत असा काढून घ्यायचा पहिला सुक्या, आणि ह्या लागणारा पाणी या त्याच्यात टाकूसाठी हे असता। परत ह्या बघा ह्या असा असता, ह्या त्याच्यात माती याशी जरा काढून घ्यायची सुरी आणि एकदम असा चांगला आणा, मग काय जास्त वरचा काढायचा नाही। ही साला ते माती सारखे असतात तेवढीच काढून घ्यायची, अशी आतमध्ये घालून वगैरे। असा एकदम चांगला झाला ना, मग ह्या पाण्यात ठेवायचा। धुवूसाठी या पाणी घेतलेला आणि लसूण पण घ्यायची अशी बटबटी चांगली सोलून घ्यायची अशी। त्याची ना साला काढायची नाही, या साला सहितच घालायची ती, तेव्हा ती पेस्ट ना ती सुटसुटीत होता। हे बघा काही काळा असला काय तर काढून टाकायचा। अशी असली ना तर घ्यायची नाही, ती अशी थोडीशी काळी असली नाही तर नाही घ्यायची। आता 15 महिनोभर सुद्धा तुम्ही वापरू शकता। आता बघा आला ना 3 ते 4 पाण्यात या धुवून घेतलंय, 3-4 वेळा घ्यायचा धुवून चांगलं। हे बघा आता कसं दिसतं। आणि लसूण अशी तुकडं ही अशी सोडून घेतलंय अशी, हे बघा एकदम अशी टपोरी या। आणि आता या आला ना पातळ कापायचा सुरी असा पातळ, हे बघा किती पातळ। हे आता बघा या असं पातळ कापून झाला आला। आता मिक्सर लावताना ना त्याच्यात पाणी नाही टाकायचा, सुकाच लावून घ्यायचा वाटापिया। ही बघा आता असं मिक्सर लावून घेतलं, ही बघा अशी पेस्ट तयार झाली। याच्यात पाणी नाही टाकलेलं, एकदम सुकी सडसडीत केलेली या। सुकी केलास ना, पाणी नाही टाकलं तर खराब नाही होत लवकर। ही आता मी पाव किलोची बनवलंय, लसूण पाव किलो आणि आला पाव किलो, ही एवढी त्याची पेस्ट झाली या। तर अशी तुम्ही पण बनवून बघा। आणि भाजी आहे, डाळीत, सांबाऱ्यात सगळ्यात जर कालवण करशाल ना, कालवण त्याच्या सगळ्यात वापरून बघा आणि त्याची चव कशी लागता ती पण सांगा। आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत